C60 जवान गडचिरोलीच्या जंगलात गस्त घालत असताना त्यांच्यावर माओवाद्यांनी हल्ला केला आणि जवानांनी माओवाद्यांना प्रत्युत्तर दिले. त्यात 26 माओवादी ठार झाले असून त्यात काही जहाल माओवाद्यांचा समावेश असल्याची माहिती गडचिरोलीचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. माओवाद्यांचा खात्मा करणाऱ्या जावाद जवानांना बक्षीस देऊन त्यांचा सन्मान करणार असल्याची माहिती शिंदे यांनी दिली आहे. माओवाद्यांचा कमांडर मिलिंद तेलतुंबडेला तर तिहेरी सुरक्षा होती असंही शिंदे म्हणाले. नक्षलवाद्यांच्या बरोबर झालेल्या चकमकीमध्ये 26 जहाल नक्षलवाद्यांना त्यांचा एन्काउंटर पोलिसांनी केलेला आहे. गडचिरोली पोलीस आणि C60 जवानांची टीम आणि इतर जे कोणी आपले पोलीस जवान आहेत त्या सगळ्यांच्या टीमने मिळून 26 नक्षलवाद्यांना कंठस्नान घातले, त्यांचा एन्काउंटर केला. ही गेल्या वर्षभरातली सगळ्यात मोठी कारवाई, फक्त राज्यातलीच नाही तर देशातली ही सगळ्यात मोठी कारवाई आहे. सगळ्यात जहाल नक्षलवादी मिलिंद तेलतुंबडे यांना देखील कंठस्नान घातलेलं आहे. राज्यातला सगळ्यात मोठा त्याला काय म्हणतो कमांडर या नक्षलांचा तो लीडर होता आणि त्याला फक्त राज्याचीच नाही तर आजूबाजूचे जे नक्षलग्रस्त छत्तीसगड असेल, आंध्र असेल, या सर्व राज्याची देखील जबाबदारी होती. तो सेंट्रल कमिटीचा देखील सदस्य होता आणि त्याच्यावर सुरक्षा कवच म्हणजे 3 लेयरचं सुरक्षा कवच असतं. ते 3 लेयर सुरक्षा कवच मध्ये फिरत असतो तो सुरक्षेमध्ये. आणि असं असताना देखील आपल्या पोलिसांनी, गडचिरोली पोलिसांनी त्याचा वेध घेतलेला आहे आणि त्यांना देखील इतर नक्षलवाद्यांबरोबर कंठस्नान घातले. जाऊयात पुण्यामध्ये. अमरावती नांदेड मालेगावच्या पार्श्वभूमीवर पुणे ग्रामीण भागात कलम 144 लागू करण्यात आले. पुणे जिल्हा कलेक्टर डॉक्टर राजेश देशमुख यांनी याबद्दलचे आदेश काढले. अमरावती आणि नांदेडमध्ये त्याचबरोबर मालेगावमध्ये ज्या हिंसक घडामोडी घडल्या, त्रिपुरामध्ये घडलेल्या घटनांच्या पार्श्वभूमीवर त्यावर ना आता पुण्यात देखील ग्रामीण भागात कलम 144 लागू करण्यात आले. पुणे जिल्ह्याचे कलेक्टर डॉक्टर राजेश देशमुख यांनी याबद्दलचे आदेश काढले. कारण आता अमरावती आणि नांदेड त्याचबरोबर मालेगावमध्ये काही ठिकाणी संचारबंदी लागू करण्यात आली आहे. अमरावतीत तर आहेच 144 कलम तिथे लागू आहे. रजा अकादमीच्या कार्यकर्त्यांनी जो मोर्चा काढला होता आणि त्या मोर्चाच्या वतीने कार्यकर्त्यांनी काही ठिकाणी जाळपोळ आणि दुकानांवरती हल्ले केले, लोकांवरती हल्ले केले, त्या सगळ्याच्या नंतर अमरावती भागात तणावाची परिस्थिती निर्माण झाली. तीच परिस्थिती नांदेडमध्ये देखील बघायला मिळालं आणि मालेगावमध्ये देखील काही हिंसक घटना घडल्या. या पार्श्वभूमीवर आता पुण्यात देखील 144 कलम लागू करण्यात आला. याबद्दल बोलूयात आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे आपल्याबरोबर आहेत. चंद्रकांत, पुण्यातल्या ग्रामीण भागात म्हणजे खास करून ग्रामीण भागात 144 कलम लागू करण्याचं कारण काय? कारण हेच आहे की प्रिकॉशन इज बेटर दॅन क्युअर असं हे धोरण अवलंबलंय. कारण SPनीच हा प्रस्ताव दिला कलेक्टर साहेबांकडे की उद्या पुढे जाऊन कुठं काही ठराविक समाजकंटकाकडनं असा प्रकार घडू नये, दंगलीचा त्याला प्रोत्साहन फूस दिली जाऊ नये म्हणून हे कलम 44 लावलंय. कारण कुठेही आंदोलन घेतलं जातं आणि आंदोलनाच्या नावाखाली हे दंगल सुरू होते. आपण अमरावतीत तेच पाहिलंय, नांदेडमध्ये तेच पाहिलंय. बेसिकली अशा घटनाच त्या आंदोलनाच्या आडून चिथावणी मिळते अशा दंगलीच्या घटनांना. म्हणून आंदोलनाला बंदी घालण्यासाठी एक कलम 144 लावलेलं आहे आणि ते एकदम रास्त आहे अशासाठी, कारण ग्रामीण भागात पोलीस फोर्स कमी असतो. शहरात ते लवकर कंट्रोल करते, ग्रामीण भागात शक्य होत नाही. तिथे पोलीस फोर्स पोहोचायलाच वेळ लागतो अशा ठिकाणी. म्हणूनच हे कलम 144 लावलंय आणि या नियमानुसार लोकांना ज्या संघटना आहेत ज्या अशा दंगलीला चिथावणी जातात, कट्टर धर्मवादी ज्या संघटना असतात, हे गट असतात, यांना पायबंद घालण्यासाठी कलम 144 लावलेले आहे ग्रामीण भागात आणि ते गरजेचं आहे. सध्या तरी काही विशेष तुकड्या देखील तैनात करण्यात आलेत का? QRT असेल, SRPF असेल, कसं आहे? पुणे शहरातच SRPच्या दोन तुकड्या आहेत. इकडे दौंडला आहे, दोन वेळेला त्या शहरातच
तैनात असतात, जशी गरज असेल तसे त्यांची मुव्हमेंट केली जाते. आणि एक एसपी ग्रामीणला एक असते, एक सीपी ऑफिसला एक असते, या दोन तुकडे असतातच. जशी गरज लागेल ते ठरवते, पण सध्या तरी अजून चित्र नाही, पण कुठं काही घडू नये म्हणून हे खबरदारीचा उपाय म्हणून हे कलम 147 लावलेलं आहे आणि ते गरजेचं आहे. धन्यवाद चंद्रकांत या सगळ्या तपशिलाबद्दल. तर पुण्यातल्या ग्रामीण भागात कलम 147 जे ते लागू करण्यात आलं आहे, आपण पाहिलं अमरावती, नांदेड आणि त्याचबरोबर मालेगावमध्ये सध्या तणावाची परिस्थिती आहे, त्या पार्श्वभूमीवर इथे परिस्थिती बिघडू नये म्हणून ही खबरदारी घेण्यात आली.